नमस्कार. IPLचा रणसंग्राम पर्व 15वे स्वागत करतोय मी निलेश आणि सुचिरित माझ्याबरोबर पुन्हा एकदा तुमच्यासमोर घेऊन आलंय नवीन एपिसोड, नवीन मॅच. पण जरा चर्चा करूयात कालच्या मॅचची. अतिशय सुंदर मॅच झाली होती. काय मॅच होती. वाटत होतं की 19-20 ओव्हरपर्यंत जाईल, पण 4 ओव्हर तब्बल ठेवून संपवलेली आहे मॅच. ह्याचंच कारण असं आहे की जे ऑस्ट्रेलियन प्लेयर्स असतात त्यांना हे जास्त पैसे दिले जातात किंवा त्यांच्याविषयी जास्त चर्चा होते. आणि मॅच जिंकून कोणी दिली काल? ऑस्ट्रेलियाच्या कर्णधारांनी, जो की टेस्ट मॅचचा कॅप्टन आहे, ज्याला व्हाईट कपड्यांमध्ये क्रिकेट खेळायची सवय आहे. ह्याचा अर्थ असा नाही की तो T20 आणि 50 ओव्हर्स खेळत नाही, खेळतो, पण कॅप्टन कुठला आहे तर टेस्ट मॅचचा आहे. आणि जो बॉलिंग करता जास्त फेमस आहे. पण त्यांनी बॅटिंगमध्ये काय आतषबाजी करून दाखवली आहे. स्कायच्या इनिंगमुळे मला काल वाटलं होतं मुंबई जिंकेल, पण बिचारे मुंबईचे फॅन्स त्यांना नाराज व्हावं लागलं. कारण काय रेकॉर्ड मेकिंग इनिंग 50 काय टाकल्यात. सेकंड फास्टेस्ट तसं बघायला गेलं तर बॉल सेम आहेत दोघांची. 14 बॉलमध्ये KL राहुल आणि ह्या दोघांनी केलेत, पण ह्याची दुसऱ्यांदा केलेत, म्हणजे तेवढ्याच ह्याच्यामध्ये म्हणून सेकंड फास्टेस्ट 50 म्हणता येईल. अक्षरशः वादळ आलं होतं, वादळ काल पुण्यामध्ये, आणि ते वादळ कसं थोपवावं हे मुंबईला अजिबात समजत नव्हतं. बॉलिंग पण त्याने तेवढीच चांगली केली, 2 विकेट्स घेतल्या होत्या 50 रन देऊन. त्यामुळे 161 वरती मुंबईला थांबवत त्याला यश आलं होतं. पण ज्यावेळेस तो बॅटिंगला आला त्यावेळेस त्यांनी पाहिलं आणि त्यांनी मॅच संपवली. सुंदर मॅच कालची झाली. अशाच प्रमाणे आता आपल्याला चांगल्या मॅचेस बघायला मिळणार, कारण ऑस्ट्रेलियन प्लेयर परत आलेले आहेत. कालपासूनच त्यांना परमिशन मिळाली होती मॅचेस खेळायचे. आता प्रत्येक टीममध्ये एखादा तरी ऑस्ट्रेलियन प्लेयर आहे, त्यामुळे तो गेम चेंजर असू शकतो. तर येऊयात आजच्या मॅचकडे. आजची मॅच आहे मॅच नंबर 15. त्याच्या अगोदर थोडं आपण येऊयात आपल्या विशेष सेक्शनकडे, गेस द प्लेयर. आज बघूयात कुठला प्लेयर आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आज एक वेगळा प्लेयर आहे. वेगळा प्लेयर म्हणजे क्रिकेट प्लेयरच आहे, काळजी करू नका, पण बॉलिंग करणार आहे तो. त्यामुळे अशी ॲक्शन त्याची विचित्र होती, स्पेशल ॲक्शन होती, त्यामुळे त्याची ॲक्शन तुम्हाला ओळखायची आहेत. तर जाऊया आजच्या गेस द प्लेयरकडे. तुम्ही बघितलाच हा बॉलर कोण आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे, आपल्यापैकीच आहे. ह्या वर्षी मात्र तो IPLमध्ये नाही आहे, त्यामुळे ती एक छोटीशी हिंट तुम्हाला मी देतो. जाऊयात कालच्या प्रश्नाकडे. कालच्या प्रश्नाचं आपण उत्तर त्यांना देऊयात. बऱ्याच लोकांचा मेसेज आले की निलेश आम्हाला उत्तरं देखील देत जा, आमचं बरोबर आहे का, आम्हाला क्रॉस चेक करता येईल. तर तुम्हाला आजपासून आम्ही उत्तरं देखील देणार सगळ्या प्रश्नाची. कालचा जो प्रश्न होता, जो बॅट्समन होता, तो होता केविन पीटरसन, ज्यांनी की स्विच इट इन्व्हेंट केलं असं म्हणायला खरंच हरकत नाही आहे. त्यांना चांगली कमांड होती त्याच्या शॉटमध्ये, त्यामुळे तो कालचा KP होता. खूप साऱ्या लोकांनी उत्तरं दिलेली आहेत, आपण त्यांची नावं खालती वाचूच यात. तर येऊयात आजच्या मॅचकडे. दिल्ली कॅपिटल्स वर्सेस लखनौ सुपर जायंट्स. दिल्लीचा कॅप्टन आहे ऋषभ पंत, आपल्याला माहितीच आहे, आणि तो इंडियाचा कॅप्टन होणार का काय असं त्याचं ग्रूमिंग चाललंय म्हणतात. हा कॅप्टन कॅरिस्मॅटिक आहे. एवढंच नाही तर आपल्याला आता लक्षात आलंय की याला डोकं वापरून कॅप्टनशिप करता येते. अगदी खरं आहे. तेवढा शांत समोरचा कॅप्टन आहे तो KL राहुल. KL राहुलला यावेळेस साथ खूप मिळतीये. मागच्या वर्षी आपण बघितलं पंजाबमध्ये ज्यावेळेस तो खेळत होता त्याला साथ मिळत नव्हती. त्याचे 42 बॉल 50, 42 बॉल 68 असे रन्स करत होता, पण कोणी त्याला साथ द्यायला नव्हती. यावेळेस तशी व्यवस्था त्यांनी तशी करून ठेवलेली आहे स्वतःसाठी की त्यांनी टीम चांगली बांधलेली आहे. त्याला सपोर्ट हा नक्कीच मिळतोय. येऊयात आजच्या मैदानाकडे. DY पाटीलवरती ही मॅच खेळवली जाणार आहे. DY पाटीलचा आपल्याला सगळ्यांना विषय माहिती आहे की मॉइश्चर हा सर्वात मोठा विषय तिथे आहे नवी मुंबईमध्ये. जसं तुम्ही येता थोडंसं क्लायमेट चेंज व्हायला लागतं, तसं विशेष फरक पडत नाही. तिकडे जर 42 डिग्री असेल तर ते 41.5 असतं, तरी 0.5चा फरक काहीतरी असतो. पण मॉइश्चरचा त्रास नक्की आहे. नक्कीच हे बॅटिंग विकेट आहे, पण त्याचा जर अर्थ बॅटिंग विकेट असलं तर टॉस जिंकल्यानंतर तुम्हाला घ्यायची ती बॉलिंग. अगदी बरोबर आहे, बॉलिंग घ्यायची आहे. कारण नंतर बॉल खूप ओला होतो, सॉगी होतो, त्यामुळे डिफेंड करणं अवघड जातं. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा बॉलिंग घेऊन नंतर तुम्ही बॅटिंग आरामात करू शकता. हे झालं विकेट विषयी आणि पिच विषयी. येऊयात आपण आता प्लेइंग 11 कडे.
दिल्ली पृथ्वी शॉ ओपन करायला येईल आणि त्याच्याबरोबर असेल डेव्हिड वॉर्नर. वाह, मोठं नाव अजून एक ऍड झालेलं आहे. ऑस्ट्रेलियन लोक परत आलेले आहेत. काल आपण बघितलं तर डेव्हिड वॉर्नर असेल असं मला वाटतं ओपनला पृथ्वी शॉ बरोबर. याचा पृथ्वी शॉलाही फायदा होईल, त्याची मोठी इनिंग करायला तो त्याला चांगला साथ देईल. मनदीप सिंग असं वाटतंय, डोक्यात येतंय कधी कधी की कदाचित आता यश धुलला चान्स द्यावा का काय, कारण मनदीप सिंगचा म्हणावा तेवढा स्कोअर होत नाही. हरकत नाहीये खरं मनदीप सिंग, कारण बघितलं आपण 2-3 मॅचेसमध्ये विशेष काही करू शकलेला नाहीये, प्रभाव नाही पडला. जुनं नाव आहे, नक्कीच चांगला प्लेअर आहे, त्याबद्दल वाद नाही, पण यश धुलला चान्स द्यायला हरकत नाही. यश धुलने आत्ताच अंडर-19च्या वर्ल्ड कपमध्ये कमाल करून दाखवलेली आहे आणि त्याच्यानंतर रणजी ट्रॉफीच्या हंगामात काय रन्स केले म्हणजे तो फॉर्मात आहे, त्यामुळे त्याला कदाचित आता चान्स मिळेल असं वाटतंय मला. रिषभ पंत सुंदर 43 मारल्या होता मागच्या वेळेला, विकेट किपर आणि कॅप्टन आहे. पॉवेल हा प्लेयर मला वाटतंय की हे अजून काही मॅचेस तरी त्याला ट्राय करत राहतील, कारण तो ना खूप दणकेबाज परफॉर्मन्सेस देऊ शकतो, त्यांनी आधी तसं दाखवलेलंही आहे. ललित यादव असेल असं मला वाटतंय. अक्षर पटेल तो जो काय तो फ्लॅट लेफ्ट आर्म ऑस्पिन टाकतो ना, ते भयंकर अवघड जातं त्याला मारणं, तरी तर थोडासा मार बसला होता मध्ये एका मॅचला, पण तो विकेट्सही काढतो. शार्दूल ठाकूर तर असेल असं वाटतंय मला, कारण एक ऑलराऊंडर तुम्हाला तिथे मिडलमध्ये पाहिजे. शार्दूल ठाकूर हा असा ऑलराऊंडर आहे की जो त्या बॉलिंगमध्ये त्याचे ते स्लोअर वन्स आणि मध्ये मध्ये एकदम यॉर्कर्स टाकून स्लो बाउन्सर्स टाकून जरा गडबडी करवतो, आणि बॅटिंगमध्ये तो खाली ऑर्डरमध्ये येत असेल पण तो 25-30 चांगले रन गोळा करू शकतो, हे आपण बघितलेलं आहे. कुलदीप यादव लेफ्ट आर्म लेग स्पिन हे खूप रेअर असतं, हे रेग्युलरली दिसणारं आपल्याला प्रकरण नाही आहे. पूर्वी ब्रॅड हॉक जसा होता तसा आहे, आणि तो चायनामन टाकू शकतो, आणि त्यामुळे तो खूप कन्फ्यूज करतो बॅट्समन्सना, आणि त्यामुळे तो असला पाहिजे. एनरिक नॉट जे असेल त्याचा पेस हा नक्की वापरला गेला पाहिजे नवीन बॉल सकट. मुस्तफिजुर रहमानबद्दल मला बोलावं असं वाटतं. बांगलादेशचा प्लेअर असेल पण तो इथे T20मध्ये इतका छान आपल्या IPL मध्ये रुजू झालेला आहे, हंगाम आफ्टर हंगाम तो उत्तम खेळतोय. मागच्याच मॅचमध्ये आपण बघितलं त्यांनी 3 विकेट काढले होते, केवळ 23 रन्स दिले होते, तर तोही असेल असं मला वाटतंय. आणि एक शक्यता अशी वाटते की खलील ज्यांनी 2 विकेट काढल्या, थोडा मारही खाल्ला, त्याला अजून एक चान्स मिळेल का काय, साधारण असं टीम थोडीशी डोकेदुखी तुमच्या संघाची वाढणार आहे. कारण झालंय कसं, डेव्हिड वॉर्नर आल्यामुळे तुम्हाला संघात 11च लोक खेळत आहेत, तुम्हाला माहिती आहे, त्यात 4च फॉरेन प्लेयर्स तुम्ही घेऊ शकता. त्या 4 फॉरेन प्लेयर्सपैकी 4ंनी म्हणजे जर आपण टीमचं नाव यातनं काढलं, टीम सायफर्ट जो ओपन करत होता याच्याबरोबर, तर त्याचं नाव काढलं तिथे डेव्हिड वॉर्नर या टीममध्ये बसू शकतो. पण तो आल्या कारणाने इथे बॉलरमध्ये पण एक फरक पडतोय, त्यामुळे खलीलला बाहेर ठेवावं लागेल का असं काहीतरी वाटतंय, अशी एक शक्यता आहे असं मला वाटतं. असं चित्र दिसतंय थोडंसं, आणि त्यामुळे जरा पेसकडे थोडं कमी अंग घेऊन स्पिनकडे थोडासा फोकस करतील का काय, अशी एक शक्यता. वा, सुंदर बॅलन्स टीम दिसते, असं वाटतंय की आजची टीम तुझी खूप बॅलन्स आहे. जाऊयात आता आपण आपल्या पुढच्या सेक्शनकडे, ज्याचं नाव आहे की गेस द फील्ड पोझिशन. फिल्डिंग पोझिशन तुम्हाला बघायची आहे, त्यामुळे तुम्हाला नवीन फिल्डिंग पोझिशन मी दाखवणार आहे. पहिली तुम्ही आजची नवीन फिल्डिंग पोझिशन बघा, त्यानंतर कालच्याचं तुम्हाला उत्तर देखील देणार आहे, कालच्या प्रश्नाचं. तर बघूया आजची फिल्डिंग पोझिशन. बघितली आजची तुम्ही फिल्डिंग पोझिशन, युनिक आहे. T20मध्ये कमी बघायला मिळते, पण काही काही ठिकाणी बघायला मिळते. असंही नाही की T20मध्ये अजिबात ती पोझिशन नसते, पण थोडीशी युनिक पोझिशन नक्की, आणि स्पेशलिस्ट माणूस लागतो तिथे. तर हे झालं आजचं. कालचं उत्तर तुम्हाला मी देतो. कालची जी फील्ड पोझिशन होती ती होती लॉंग ऑफ. खूप जणांनी बरोबर ओळखलेलं आहे, तर लॉंग ऑफ ही पोझिशन होती. जाऊयात आता आज माझ्या टीमकडे, लखनौ सुपर जायंट्स जी टीम आहे त्या टीमविषयी थोडंसं बोलूया. मॅचेस त्यांनी मागची मॅच जी खेळली होती ती आतापर्यंत खरं ते 3 मॅच खेळलेत, त्यातले 2 जिंकलेत. मागची शेवटची मॅच, लास्ट मॅच जे खेळले ते जिंकलेले होते, ते जिंकले होते तब्बल 12 रनांनी, तेही हैदराबादच्या अगेन्स्ट. थोडी कमकुवत टीम म्हणतात हैदराबादला, पण लखनौनी चांगला परफॉर्मन्स तिथे दिला होता. सुरू करूया ओपनिंगपासून. KL राहुल आणि क्विंटन डुकॉक ही त्यांची भरोशाची जोडी आहे, ती मैदानात उतरेल. क्विंटन डुकॉकला थोडा सूर अजून गवसायचा आहे. मुंबईमध्ये ज्या फ्लुएंटली तो बॅटिंग करत होता तेवढंच अजून लखनौमध्ये तो सेट झाला नाही आहे, थोडं लखनौही त्याला
अजून शिकावं लागेल ती फार्म वगैरे असं काहीतरी, त्यामुळे थोडासा वेळ जातो त्याचा, पण करेल तो, रन्स नक्कीच करेल. KL राहुलवरचं प्रेशर तो कमी करायची जबाबदारी घेईल असं वाटतंय. त्यामुळे आज बघूया आपण तो काय करतोय. 3 नंबरला मनीष पांडे येतोय. इतके दिवस आपण ट्रॅडिशनली बघितलं. इथे मी थोडंसं दुसरं एक नाव द्यायचं आहे मला, असते मनन वोराचं. मनन वोरा सुद्धा त्यांच्याकडे एक नाव असं आहे चांगलं की तो प्युअर बॅट्समन म्हणून आहे. पण जर कम्पेअर कराल तुम्ही तर मनन वोरा थोडासा डावा आहे, उजवा आहे तो मनीष पांडे. पण तो काही करू शकत नाहीये, खराब फटके मारून आऊट होतोय. तर कुठंतरी त्याला सुद्धा ही शुड बी ऑन हिज टोज म्हणून कुठंतरी असं चर्चा काल झाली होती की मग मननला का नाही खेळवायचं, मनीषला का खेळवायचं. तर त्या दोघांमधला कोणतरी एक खेळेल, पण मनीष पांडे ट्रेडिशनली खेळ असं मला वाटतंय. त्यानंतर हे होतं तर एव्हिन लुईस, एक मोठं नाव आहे, तेवढं नावाच्या प्रमाणे तो बॅटिंग गोलंदाजी दोन्ही करतोय, स्वतःचे 100% द्यायचा प्रयत्न देखील करतोय. दीपक हुडा यांच्या संघामध्ये जो आहे तो दीपक हुडा, त्यांनी चांगलं एक बाय आहे त्यांच्याकरता. आणि कॉन्फिडन्स, आपण पहिल्याच शोमध्ये बोललो होतो, त्याची कॉन्फिडन्स लेवल खूप हाय आहे, कारण तो आत्ताच इंडियाची कॅप त्याला मिळाली आहे. त्यामुळे त्याचा फायदा पूर्णतः तो घेतोय आणि इथे करतोय. 50 रन कुठल्या देखील होता मागच्याच मॅचला. त्यानंतर येतो आयुष बदोनी हा नवीन जो प्लेअर आहे, एकदम यंग पोरगा आहे, बिनधास्त बॅटिंग करतोय, त्यामुळे तोही संघात असणं गरजेचं आहे. फिल्डिंग पण तेवढी चांगली करतो, लाईव्ह वायर आहे, थ्रो चांगले करतो, बुटका जरी असला तरी बाउंड्री लावून जोरजोरात थ्रो करतो, त्यामुळे तो संघात असणे गरजेचं आहे. कुणाल पांड्या देखील या संघामध्ये आहे. मागच्याच मॅचमध्ये बघितलं 2 विकेट सुद्धा त्यांनी काढल्या होत्या आणि नवीन बॉल टाकला होता, म्हणजे दुसरीच ओव्हर टाकली होती ती कुणाल पांड्याने टाकली होती. त्यामुळे त्याला कसं वापरायचं हे राहुलला चांगलं कळलंय, त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आज लेफ्टी रायटी कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे बघूयात काय होतंय यांच्याकडे सुद्धा. जेसन होल्डर यांच्या संघामध्ये परत आलेला होता वेस्ट इंडिजची मॅच संपून, त्यामुळे तोही एक भरोशाचा व्यक्ती आहे. 3 विकेट काढल्या तर फक्त 34 रन दिल्या होत्या. त्याच वेळेस तेवढ्याच मोठ्या प्रमाणात तो बॅटिंगसाठी पण उपयोगाला येऊ शकतो, त्यामुळे खूप चांगला ऑलराऊंडर आहे. आपण विषय केला दीपक हुडा, कुणाल पांड्या, जेसन होल्डर, अँड्रू टाय सुद्धा थोड्या बहुत प्रमाणामध्ये, रवी बिश्नोई, आवेश खान, ही त्यांची बॉलिंग लाईन आहे. त्यातले 5 पैकी 3 ते 4 लोक ऑलराऊंडर्स आहेत, त्यामुळे चांगली बॅलन्स टीम आहे. त्यानंतर अँडी टॉयचं नाही मी आत्ताच घेतलं, नवीन बॉल चांगला टाकतोय. त्यानंतर येणार तो रवी बिश्नोई चांगला बॉलिंग करतोय आपण बघितलं, पण मागच्या मॅचला 4 ओव्हर टाकल्या होत्या, 29 रन दिले होत्या, पण एकही विकेट त्याला मिळाली नव्हती, त्यामुळे थोडं विकेटपासून तो दूर होता. तरी देखील लखनौ मॅच जिंकलं होतं. म्हणजे तुमचा स्ट्राईक बॉलर ज्यावेळेस काम करत नाही तरी पण तुम्ही मॅच जिंकता, याचा अर्थ काय, तुमची टीम चांगली आहे, कोण ना कोणतरी ते त्याची भरपाई करतंय. आवेश खान संघामध्ये, आवेश खानकडे बघताना वाटत नाही, ज्यावेळेस मी पहिला आवेश खान बघितलं होतं आणि आत्ता बघितलं होतं असं वाटतं की त्याच्या पेसमध्ये 20-30% ड्रॉप झाला आहे. येस, ड्रॉप झालेला आहे, पण त्याच्या ॲक्युरसीमध्ये 40% वाढलं आहे, तो जास्त ॲक्युरेट टाकायला लागला आहे. सीम पोझिशन खूप चांगली आहे, मागच्या मॅचला 4 विकेट त्यांनी घेतल्या होत्या, त्यामुळे तो एक उत्तम गोलंदाज त्यांच्याकडे आहे. यांच्याकडे सुद्धा ऑस्ट्रेलियनमध्ये मार्कस स्टॉयनिस आहे, पण मार्कस स्टॉयनिस आणि अजून एक 4-5 लोक आहेत जे की 10 तारखेपासून अवेलेबल होणार आहेत, कारण त्यांचं जे शेड्यूल होतं, मॅचेस खेळले होते, हे लोक परत गेले होते, तिथे काही कार्यक्रम होते ऑस्ट्रेलियामध्ये ते केले, आता हे क्वारंटाईन झालेले आहेत, त्यामुळे 10 तारखेनंतर तो यांच्या संघामध्ये येईल. तर असा साधारण आज संघ मला वाटतोय. आणि ऑस्ट्रेलियन संघातल्या लोकांबद्दल सांगायचं तर कुल्टर नाईल, आजच बातमी आलेली आहे की तो दुखापतीमुळे अख्खी IPL आता खेळू शकणार नाहीये. तो बाहेर पडतोय तर कुल्टर नाईल, आपण त्याच्या दिवशी, त्या मॅचच्या दिवशी त्याच्याविषयी डिटेल बोलूच यात. येऊयात आजच्या टॉप परफॉर्मर्सकडे. तुला काय वाटतं कोण असतील DCच्या टॉप परफॉर्मर? DCच्या टॉप परफॉर्मर्समध्ये आज मला बॅट्समन करता काही शोधाशोध करायची गरजच नाही आहे. डेव्हिड वॉर्नर परत आलेला आहे आणि त्यांनी इतका जबरदस्त कामगिरी काही हंगामांमध्ये करून दाखवली IPLच्या, आणि इथे तो परत चांगला स्कोर करेल, आल्या तो आतषबाजी करेल असं मला तरी वाटतंय. टॉप बॉलर्समध्ये मी आत्ता तर रहमानला निवडावंच लागेल टॉप बॉलर म्हणून, कारण त्यांनी करूनही दाखवलं, म्हणजे नुसतंच तो नावरूपाला आलेला आहे असं नाही, तर त्यांनी ॲक्च्युअल परफॉर्मन्स तुम्हाला परत एकदा दाखवलेला आहे की त्याला मारणं फार अवघड आहे, पण तो सुंदर बॉलिंग करतोय. विदिन द स्टम्प्स किती टाकतो तू बघितलंस, तो फार रूमच देत नाही तुम्हाला काही मारायला. आणि ऑलराऊंडर्समध्ये अक्षर पटेलचं नाव घ्यावं लागेल. तो बॉलिंग चांगली टाकतच होता, पण त्याच्या बॅटिंगमध्ये आता त्याचे काही बसायला लागलेत ना. मागच्या वेळेला मी स्टेडियमला गेलो होतो पुण्याला आणि त्याचे 2-3 फटके बघितले, जोरात टाकत होता फर्ग्युसन, आणि त्याने आपटल्यावर त्यांनी जो काय पूल केला आहे, दिल खुश हो गया. तर अशी साधारण माझे टॉप प्लेयर्स असतील. घेऊयात LHGच्या टॉप परफॉर्मरकडे. बॅट्समॅनमध्ये म्हणाल तर क्विंटन डिकॉकचं आज मला तुला नाव द्यायचं आहे, चांगली बॅटिंग करू शकेल तो. बॉलरमध्ये म्हणशील तर जेसन होल्डर, कारण ऑलराऊंडर चांगला आहे, चांगली गोलंदाजी करतोय, टप्प्यावर धरून टाकतो आणि 4 ओव्हर त्याच्या फिक्स आहेत. त्यानंतर येतंय नाव ते ऑलराऊंडरसाठी माझ्याकडनं दीपक हुडाचं. त्याच्या व्यतिरिक्त या संघामध्ये दुसरा ऑलराऊंडर मला तरी दिसत नाही आहे, कारण त्या पद्धतीने बॉलिंग करतोय तो, ज्या पद्धतीने बॅटिंग करतोय, भरोशाचा बॅट्समन ऑलराऊंडर म्हणून झालेला आहे. हे विषय झाला टॉप परफॉर्मर्सच्या.
येऊयात आपण प्रेडिक्शनकडे, कारण कालचं प्रेडिक्शन थोडंसं आपलं कुठेतरी चुकलं असं म्हणायला हरकत नाही, कारण विकेट तसं होतं पण स्कोर काही जास्त होऊ शकला नाही. त्याचं कारण होतं चांगली गोलंदाजी. आज काय होईल तुला वाटतंय? आजच्या विकेटकडे पाहता मला परत एक 160-170चं विकेट वाटतंय. पण प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की आम्ही जेव्हा म्हणतो की बॅटिंग विकेट आहे, इथे 190 होतील, इथे 200 होतील, कधी कधी नाही होत. कारण त्याचं कारण आहे की बाकीही खूप फॅक्टर्स असतात की बॉलिंग कशी टाकली गेली, टू द फील्ड बॉलिंग होती का, बॅट्समन लोकांनी फार स्वतःच घोडचुका केल्या का, असे बरेच इतरही फॅक्टर्स असतात. पण इथे 160-170 व्हायला हरकत नाही मला तरी. खरं आहे, 160-170चे विकेट आहे, तेवढं रन्स होणं अपेक्षित देखील या मैदानावरती आहे. येऊयात आजच्या क्रिकेट ज्ञानकडे. आज काय ज्ञान देणार आहेस लोकांना? आज क्रिकेट ज्ञानमध्ये कॉन्कशन सबस्टिट्यूट हा जो एक नवीन प्रकार आला आहे त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. 2019 साली ICCने ह्याला परवानगी दिलेली आहे. डोक्याला जेव्हा इजा होते, डोक्याला जेव्हा मार बसतो, तेव्हा त्याला कॉन्कशन असं म्हटलं जातं. आणि नियम असा आहे की कॉन्कशन सबस्टिट्यूटनी त्याला डोक्याला मार बसल्या बसल्या मेडिकल हेल्प घेतलेली असली पाहिजे आणि त्याची जी मेडिकल टीम आहे त्यांनी सांगितलं पाहिजे की हे कॉन्कशन आहे आणि हा या मॅचमध्ये भाग घेऊ शकणार नाही आहे. त्याच्याऐवजी हा सबस्टिट्यूट घेतला जातो. तो सबस्टिट्यूट फक्त फिल्डिंग नाही तर बॉलिंग बॅटिंग सगळं करू शकतो. तो अख्खी मॅच आता खेळू शकतो. असा हा जो नियम इंट्रोड्यूस केला आहे, हा डोक्याला इजा झालेल्याचे केसेसही खूप झाले आणि त्यांनी लोकांना त्रास होत होता आणि त्यामुळे हा डिसिजन घेतला गेलेला आहे. डोक्याला इजा म्हणजे असं नाही लागलं पाहिजे की रक्तच यायला पाहिजे, टाकेच दिसले पाहिजे तुम्हाला, अशी अजिबात गरज नाही आहे. बॉल हेल्मेटला जरी लागला तरी पण हे सबस्टिट्यूट येऊ शकतो. हे कन्कशनची जबाबदारी जी आहे, डॉक्टर्स येतात, तुम्ही बघितलं असेल, फिजिओ पळत येतो, त्याला हेल्मेट काढायला लावतात, त्याला 3 ते 4 प्रश्न विचारणं मॅन्डेटरी आहे आणि ते प्रश्न पण त्यांनी देऊन दिलेले आहेत, काय काय प्रकारचे प्रश्न आहेत आणि त्याला तो माणूस कसा रिॲक्ट करतो लगेच हे बघून तो डॉक्टर फिजिओ ठरवतो की याला त्रास होतोय का नाही. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल काय नुसतं विचारतोय, हा हसतोय, हा बोलतोय, पण ते प्रश्नच इतके गमतीदार असतात की तुम्हाला ह्युमर पण त्याच्यामध्ये असतो. म्हणजे अक्षरशः असू शकतो, तुझ्या फर्स्ट गर्लफ्रेंडचं नाव काय, तुझी डेट ऑफ बर्थ काय, तुझ्या आईचं नाव काय, असे सुद्धा त्यामध्ये प्रश्न असू शकतात. त्यामुळे हा एक मोठा निर्णय झालेला आहे की कॉन्कशन सबस्टिट्यूट म्हणून. आणि जसं तू सांगितलंस की त्याला बॅटिंग बॉलिंग करता येते. फार छान. असंच ज्ञान आम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. तुमच्याकडेही काही ज्ञान असेल तर नक्की आमच्याबरोबर शेअर करा. माझ्याकडे 2-4 तुम्ही दिलेल्या गोष्टी आलेल्या आहेत, त्या पण आता पुढच्या आपण एपिसोड्समध्ये घेणार आहोत. तर येऊयात आजच्या मॅचकडे पुन्हा एकदा. आजची मॅच जी होणार आहे ती होणार आहे KL राहुल वर्सेस हॅन्ड्रिक नॉटजे परत येतोय संघामध्ये. हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. क्वारंटाईन संपलेला आहे त्याचं, तो त्यामुळे तिथे येणार आहे. नंतर डेव्हिड वॉर्नर असणार आहे, तो आवेश खानच्या समोर, कारण 4 विकेट्स घेऊन सुद्धा समोर डेव्हिड वॉर्नर आहे. त्यामुळे आवेश खान तंबूतच घाबरतोय का हे बघणं खूप महत्त्वाचं असेल. बऱ्याच वेळा असं होतं. त्यानंतर असणारे ऋषभ पंतच्या समोर हा रवी बिश्नोई, कारण आपण बघितलं ऋषभ पंत हळू बॉलला एका हाताने देखील सिक्सर मारू शकतो, त्याच्या एका हातात तेवढी ताकद आहे. पण रवी बिश्नोई काय डोक्याने गोलंदाजी करतोय हे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजची मॅच खूप छान होणार आहे. ती बघा. रोजच्या सारख्याच रोज तुमच्यासमोर आम्ही या मॅचेस घेऊन ज्या की दिवसेंदिवस चांगल्या होत जाणार आहेत. तर पुढच्या मॅचकडे जाऊया. उद्याच्या मॅचबद्दल तुम्हाला थोडंसं सांगतो. उद्या मॅच आहे ती GT म्हणजे गुजरात टायटन्स वर्सेस पंजाब किंग्ज, या 2 संघामधली ही मॅच आहे आणि ती खेळवली जाणार आहे ती ब्रेबॉर्न स्टेडियमवरती. ब्रेबॉर्नवरती संध्याकाळी 7:30 वाजताला ही मॅच आहे. त्यामुळे त्याचं विश्लेषण आम्ही घेऊन येणार आहोत. उद्या तुम्हाला परत 4 वाजता तुमच्यापाशी आम्ही पोहोचणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त सकाळ.